नमस्कार मंडळी मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आज मी श्रीरामाचे अतिशय भक्तिमय असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या चॅनलला सबस्क्राईब करा शेजारी दिलेले बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील धन्यवाद धाड नको वनिरामकही धाडु नको वनिराडु नको वनिरामकी डु नको वनिराम पदर पसरते तुझा पुे मी पदर पसरते तुझा पुढे मी न ते घनश्याम कैकई कै धाडू नको वनिरा धाडु नको को वनीराम कैकी कै दाडु नको भरत रा, शत्रुघ्न रामलक्ष्मण भरतशत्रुघ्न भक्ति करे हनुमान कई-कई वीरा धाडु नको वनिराम दाडु न को वनिराम माता कौशल्या മാ കൗശലിയോവാളത്തെ രഘു രമക്കൈകീ ധൂണോ വ നിരാമീ ധോ വനിര रामलक्ष्मण भरतशत्रुघ्न रामलक्ष्मण भरतशत्रुघ्न भक्ति करे हनुमानकैकी दाडु नको वीराम दाडु नको वीरामकैकही दाडु नको वीराम निरङ्कार प्रभु गिरिधर नागर निरङ्कार प्रभु गिरिधर नागर कमल करे बलिहार कैकै कर दाडु न को वनिराम दू न को वनिराम कैकी कर दू न कोवनिराम धन्यवाद